तुमचे मॅनर्स, एटिकेट, पर्सनॅलिटी कशा पद्धतीने तुम्ही डेव्हलप केली पाहिजे। आणि प्रत्येक वेळेस एक वाक्य म्हणतो की बोलणाऱ्याची माती विकली जाते, न बोलणाऱ्याचं सोनं विकलं जात नाही। हाय, आपण बऱ्याच वेळा पाहतो की न्यूज पाहतोय। आता फेब्रुवारी महिना चालू आहे, फेब्रुवारी महिन्यामध्ये बजेट जाहीर झालं। न्यूज पाहिल्या बघून आपण सोडून पण दिले, पण नक्की बजेट असतं काय, हे कशावरती डिपेंड असतं, नक्की इंडियाला इन्कम होतो कसा आणि त्याचा खर्च कसा केला जातो हे आपल्याला आजपर्यंत समजलं नाही किंवा आपण समजून घेण्याचा कधी प्रयत्न करत नाही। याचा प्रॉब्लेम काय होतो की आपण मार्केटमध्ये जाऊन ज्या वस्तू खरेदी करतो किंवा कोणतेही व्यवहार करतो तर आपली फसवणूक होते आणि लूट होते। आता इन्कम टॅक्स कमी झाला का जास्त झाला आपल्याला काय फरक नाही पडला, जीएसटी कमी झाला का जास्त झाला आपण पाहिलं पण नाही, फक्त न्यूज पाहिली आणि सोडून दिल्या। पण ह्याचा इफेक्ट आपल्या रेग्युलर जीवनावरती होतो। आता ऑब्झर्व करा, आज कुठली ना कुठली किंवा प्रत्येक फॅमिली आपली इंडियामध्ये पाहिलं तर कुठं ना कुठं कर्जबाजारी असते। रिझन त्याच्या पाठीमागं मार्केटमध्ये होणारी फसवणूक। तर आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा तर जीडीपी जाणून घेणं खूप गरजेचं आहे। हा जीडीपी कोरोनामध्ये ढासळला कसा, आता जागेवर आला का नाही आलेला, त्या जीडीपीवरती आपण डिटेल कन्सेप्ट आपल्या येणाऱ्या यूट्यूब व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे। खाली आम्ही लिंक देतोय किंवा नाव देतोय माझ्या चॅनलचं, त्या नाव पहा, यूट्यूबला सर्च करा आणि तिथं जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पूर्णपणे डिटेल्स येतील। याच्यामध्ये आपण बघणार आहोत एक एक व्हिडिओमध्ये। पहिला तर व्हिडिओ आपण जीडीपीवरती आणि खूप साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला समजून सांगणार आहे की जस्ट एक व्हिडिओ पाहिला तरी तुम्हाला पूर्ण जीडीपी काय असतो हे समजून जाईल, किंवा आपण नक्की कोणत्या रँकवरती आहोत जीडीपीच्या बाबतीमध्ये आणि त्याचा नक्की इंडियामध्ये काय रोल असतो, या सगळ्या गोष्टी समजतील। ही पहिली गोष्ट। त्यानंतर एमआरपी काय असते, एमआरपीचे प्रकार काय असतात, एमएसपी काय असते, ते कशा पद्धतीने कॅल्क्युलेट केले जाते, या गोष्टी आपण बघणार आहोत आपल्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये। तर एक्साइटेड असाल तर नक्कीच तुम्ही जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेट करा नवीन व्हिडिओचा। जास्त पण वेट करायला लावत नाही, 2 ते 3 दिवसामध्ये तुम्हाला तो व्हिडिओ पाहायला मिळेल। लवकरच भेटू। बी परफेक्ट, लेट्स बिगिन।